पहिल्या स्टार्टिंग का काय अभि बोली पहिल्या स्टार्टिंग का टाका मी हाय केलं आमचा व्हिडिओ आज सगळ्यांनी बघा चांगला चांगलं एकच ठेवू गोया एका अँकरिंग करू नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडे तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज नंदनच्या शाळेत वनभोजन म्हणजे सड्यावरती आमच्या गायगोटणीच्या मंदिरात. तर तुम्ही पण चला माझ्याबरोबर आणि बघूया वनभोजन पुन्हा एकदा. की शाळेत असताना तेव्हाची मजा होतीच, पण आत्ता जरा बघूया जाऊन कसा वाटतं ते. तर चला, तुम्ही पण चला माझ्याबरोबर. खै गो हो येत आहे. चला गो दिवल्या दिवला खाया. हां मग तुमका पुढे पाठवले नी बरोबर येवा येवाकडे. थँक्यू थँक्यू. आणि काहीतरी मोठं कर. होय होय हो जर एवढं केलास आता हळूहळू पुढे घ्यायची. सहलीच्या निमित्ताने आमच्या विहिरीच्या प्रकल्पात नाही हे आमचं ह्याला जाणार ना. मला हे प्रकल्प जसं तुमचं करताय ना ते घ्यायचं असतं. हां हां चला आता झालं ना. आणि सगळं हे झालं ना, झुडूक झालं की एकदा येतो. हो नक्की नक्की. हे झालं आता इथंच असल्यामुळे आम्हाला आता नवीनच लावली आहेत ना. वर नाही जमते नाहीत ना, वर नाही जमते तुला डाऊल हे का घेऊन तू जात होय. तर तू नाही तर वनभोजन हा तू नाही तर होता ना. साबण घेतले कपडे तो त्रिशू हातात घेतो. नंदन गया नंदन माका माका ह्याच कळत ना, वनभोजन पोरग्यांचा की ह्यांचा. काय काय आणलं तू? तू काय आणलं? आणि बॉल हा खेळासाठी पुस्तक. अरे नंदन खाया नंदन. अरे वनभोजन तुम्ही चालला पोरग्यांचा. ही झाडू घेऊन काय जातात ती आधी बघते. खै गे पण गौरवचा ना. तुम्ही कसे आहे? ए सोम, अरे तू आजीलच तो. अरे रे तो डाऊल घेऊन काय तू मस्त. अरे बॅटी बिटी घेऊन चालला. नमस्कार मंडळी. फुटला घाटी चढण दमला. खाली पडलेली करा.
अरे ह्या बघ दिला. नाही ना तसं नाही, हे झालं तर खाली पडलेली सुद्धा जमा करायची. हे काय आलं कट्यात नको, चला हळू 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 चला, लोकांच्या काजवात जाऊ नको. हात दोन लोक कसं वाटतं तुका वनभोजनात जाताना? आधी पोटी फुटा झाला, तुका काय सांगा आता. आणि शाळेतला आठवला की ना? शाळेत आमचं काय वेगळा माका वेगळी मजा आठवला आहे. म्हणून विचारतोय तुका. तुझ्या टायमात कसा होता? अरे स्वतः डबे न्यायचे होते हा. आणि भेल ते सारंग गुरुजी, राणे गुरुजी, हा? मग तुका काय सांगा बाबा. मग आमच्या टायमाक डबेत नेत होता आम्ही. आता बरं नंदन का आपला जवानावर माझा आधी चान्स पडा. तर मित्रांनो, हे आमच्या वेळी डबे आम्ही घेऊन जात होतो आणि जेवण तिथे नसत, कारण पाणी वगैरे लांब असल्या कारणाने जेवण करूक माणसं वगैरे कोण नव्हतं. आता कसे मुलांचे आई पालक असल्या कारणाने वर सगळी पाणी बिणी आणून जेवण करतात. तर दम लागलो माकाच. तर आम्ही खालून शाळेकडनं 1 किलोमीटर ही मुलं लांब आता आमच्या मंदिरात गायगोट्यांच्या जेवण करणार आणि मुलं खेळणार वगैरे. बघूया. ए थांबा. काय चाललास पुढे? मग काय आणलास? काय आणलास का? बॅट. हळू हळू सांगा. हा बॅट हा फुटबॉल आणला. एका वेळी चालता येत नाही बघा. आता तुम्ही बघा, पाठची कुठे लाईन ती बघा. धावतात आपले नील पुढे धावतोय. नील एक नंबर हा. ऊन लागतं म्हणून बघ काय टोपऱ्यावाला अंगडा घालून इलो होतो. सरळ चालायचं, राईटला सरळ चल. ह्याच्याकडे मोठाच वजा दिलेला दिसतो. भाजी खाऊ बाई अशी वजन पण भजी हो मग काय भजी मग भारीच. काय आम्ही कल कोणी ती ना या घ्याव किलो तो बघ. कल ना 2 गाडी लाकडा जाळल्यान कोणी आग घातल्यान घे वलेडी का घातल्यान त्या ती जळली नाही. आता आज वनभोजनाक मिळणार होती बरोबर. आज वनभोजनात चांगली लाकडा मिळणार होती. भारे का किती लाकडं तेवढी दिलं असतं. पण आता गोठणी कडे नारळ देत. धमक नाही रे झाला. तुका तो होणारच नाही तुझो डान्स. ती झाडू बिडू घेऊनच इली. झाडू मारायला आधी आधी हे करू नका. साफसफाई करायला त्याच्यानंतर आपण जा. खाली जा, खाली खाली आली वर कुठे जाणार कोणी ते ठेव खाली. मिरची ठेव खाली अशी. मित्रांनो, एवढी घाटीवर चढून मंदिरापर्यंत येऊन पण जेवणासाठी टोप लहान पडले, त्यामुळे पुन्हा घराकडे जातोय. म्हणजे माझी पायपीटच झाली. तर म्हटलं मी घेऊन येते पटकन जाऊन. दम तर जाम लागलं. पण वनभोजनाची मजा तर वेगळीच असता शाळेत असताना. पण आता पण मला असं वाटतं मी शाळेतच इलोय. तर आता ही सगळी झऱ्यावरनं पाणी घेऊन येणार आणि त्याच्यानंतर मग जेवण वगैरे बनवून धमाकच झाला जा. वेणू उद्या येत, आज काय नाही येऊचो. तर चला पटकन टोप घेऊन येऊया घराकडनं. गो तुम्ही खय चाललास? हा तुमचा पण हा भारीचा जोरात. हॅपी बर्थडे. थँक्यू. हॅपी बर्थडे. ह्याचं पण आहे का पण कर. रो हॅपी बर्थडे. अरे माझं पण हा. काय तर मित्रांनो, हे बघा टोप घेऊन पुन्हा चालले घाटी. आणि 2दा फेरी झाली माझी.
धमाकच झाला. जेवण जेवल्यासारखं वाटणार मग. नाहीतर बाकीच्या कोणा घेऊचं असतं तर भारीच होता, खाली पुन्हा येऊन पुन्हा हाटी चढाक. त्यामुळे मीच म्हटलं जाऊन येते पटकन. विनू असतो तर आणखी वेळेस मजा येणार होती, पण नाही ना मुंबई का, त्यामुळे गोंधळ झालं सगळं. तर चला, ऊन तर जाम लागता भरपूर. हरी हरी चुली दिली घरी घात. आम्ही मिरया बिर्या बघून या. मजा मग तुमची वर्गांची बाजू कर खूप मजा. काय सांगते जास्त पण ओली गेला. खुशाल बाई 2-4 दिवसांनी गणपती झाली बाटारी भोपळ्यात बसून राहिली वाघोबा भोपळा भोपळ्याच्या आतून आवाजला चांगल्याची फुल्याची रूप चल रे भोपळ्याचं चल रे भोपळ्याचं आई गेला केक खाण्यात 1 तास गेला मी नाही अभ्यास केला घरात वाजले 2 आजीचा आला फोनवर बोलण्यात 1 तास गेला मी नाही अभ्यास केला या शाळेत खावाने
आमका दाखवू दे हे खाताना हाय करा ही भेळ का चाय नाही आणलास का बिस्किटांबरोबर? आज गप कसे बोल हे बोल रे. घराकडे लय बोलता येऊ. बघितलं मी तुमचं हे. बघितलं पाहिजे तुमका नेणार नाही मी यात्रेवर. आम्ही जातो गाडी भेटी सजून झाली आमच्या सगळा सांगता ऐकतंय. माशाची आमटी करूची होती का आई माशाची आमटी बनवता ना. अभ्यास आधी करीत नाही मेन म्हणजे. तो झाला तसा बाशी गजाली आजोबांची कशाला पण आता बघा शांत एकदम. मकरावर हे कोणतो नंदन मागे सरक नंदन मागे सरक नीर मागे सरक नंदन छान लागला मस्त आली मग. खरोखर भारी. मग पण तुझा आवाज आता मागाशी आवाज तुझं कमी कसं ये. असं आणलेलं आहे. घराकडे तू मोठ्यानं बॉम्ब वाटतं. होय काय अगो याचा आवाज सांगतोय. घराकडे मोठं येत आहे होय ना. कशी लाईनीत बसली जो पण फुडांना संपत नाही तोपर्यंत कुणी उठायचं नाही. जाग्यावर बसून आपलं पान साफ करायचं आणि त्याच्यानंतर उठायचं. जल्दी चाय दे. काय काय जेवण आपण आचारी कोण मेन ही आम्ही होय ना. मग डाळ भात भाजी त्याच्यानंतर काय भजी पुरी श्रीखंड सोलकढी कोशिंबीर हे मग लोणचं पापड. भारी मजा तुमची आहे पोरग्यांपेक्षा. मुलांचा पण वनभोजन तुमचा पण झाला बघा भोजन होय ना. पालकांचं मग आता तुम्ही खेळा बघू यादी. तो एक ह्या होय आधी जेवण काय काय जेवण बनवून आणि मग खेळतो ना काय. क्रिकेट तू बॅटमन बॉलिंग करणार बॅटिंग करणार. पूनमताई आमची आज नाही. आज तू मुक्का बाकीच्या पूनमताई लोकांवर दररोज बघतात. आज तू मुक्का बघ. हो तुम्ही काय करता. तुम्ही सापशिडी घेऊन येता. अरे मकरन आम्ही आता बॅट बॉल खेळत आहोत. अरे अरे तुझं नाव काय. मीर. तुम्ही आधी कितवीत असते सांगा. मी 7वी मी 8वी आणि शाळेत ही चौथी ते का चौथीमध्ये. चंब काय आणलाय भारीच आणलं. अरे अरे आमच्याकडे पोळपट नाही म्हणून पेपरावर लागतात. त्याच्या आयडिया भारी मिळाली पण. राहण्यात दिला ना वनभोजन करून कसे सांग कळतं त्यांचं सांगून झालेला. सांगायची गरज नाही. बघणाऱ्या प्रेक्षकांना माहिती आहे काय चालला. आमचा व्हिडिओ आज
चांगलं एकच ठेवू गोया एका अँकरिंग करू ती बघ तिने मसनी येताना त्यांना माहिती होता घराकडनं आणूचं म्हणून घेऊन येते आम्ही कामात लावतो ना तू वाटतं बेनू किल्ली असती म्हणून त्यामुळे वाटतं मी लाकडा काही जाई ना तर मग लाकडं घेऊन येईल काय लाकडांका इल असती म्हणाली हळद जावी आहे काय पोरगी मजा करतात ती बघा ही बघा बल्लेबाद आऊट भजी होय ना तू घेतलो कोणतं पूनम मॅडम नाही आहेत ते पूनम ताई तुमका कसा वाटतं वनभोजनात काय शाळेत दिल्यासारखे वाटतं की ना हां हात करा ते का आऊट झालं म्हणून उचलून घेतलं तरी चला तर मित्रांनो आता ही सगळी मुलं थोबीवर चालली आहेत म्हणजे मागच्या व्हिडिओत बघितलं असाल की तुम्ही थोबी 5 पांडवांनी खतलेली थोबी आहे असं पूर्वीचे लोक म्हणतात तर तिथे आता सगळी मुलं गुरुजी मॅडम येतात तर चला त्यांच्यासोबत जाऊया त्यांना दाखवतंय जरा काय काय ते बघूया जाऊ पाठी घेतो मी अशी आता बघायला काय चालतोय बोल काय बघायला चाललोय कुठली ठिकाण बघायला चाललो म्हण कुठलं ठिकाण बघायला चाललो काय बघतोय काय आहे तिथे काय असतं पाण्यात काय आहे आणि काय आहे आणि काय आहे मासे आणि काय आहे असं मिळतात कायम पाणी इथे खरंच नसतं बाकी ते ह्याच्यात ना त्या होय होय गेलो होतो मागे ह्याच्या आलो ना तेव्हा गेलो बाकी आम्हाला बघायला मिळालं नाही पाणी ना त्याचं हिरवगार मिळालं हिरवसगार पाणी त्याच्यामुळे आम्ही मग काय पाण्यात हात टाकले नाही कशाला म्हटलं काय हे असेल तर वेगळं नाही कायम वर्षाच्या 12 महिने हिरवच पाणी हे कोणाकोणाला तूप आवडतं रे हा मीरच्या जेवणात कायम तूप असतं मीरच्या जेवणात कायम तूप असतं सावकाश ए वर चढतो मग वर कुठे चालला अरे तरी वर चढला आली जरा वर बसले जातात मला मका हो बघा या कोरीव होता पहिला कोरलेला सगळा कोरले नाही आज मी ह्याच्यावर आलेलो पण आदल्यावरती बापटांवर आलेलो दाखवलंय म्हणजे पाठबीट काढलेला होता हे काय सगळं सभामंडप वगैरे दाखवलेला होता आणि तिकडे ए पुढे जाऊ नको रे बोल असतं खाली पावटण आहेत तिथून खाली उतर 20 फूट खोल असतली आम्ही काठी वगैरे टाकून बघितलेलं मागच्या वेळी 20 फुटाच्या वर असेल हो दोन्ही तुझी आहे हे कायम सुरू पाणी कायम असंच हिरवेगार एवढं जर पाणी कायम जर असेल ना तर झरा केवढा मोठा असेल हे बघा पूर्ण अशी बांधोळी आहे साईडसून म्हणजे बाहेरचं पाणी आत येतं नाही म्हणून म्हणजे ह्या ठिकाणी बाहेर पूर्वी हे केलेलं आहे तिकडे देवी वगैरे आहेत म्हणून असं सांगतायत पूर्वीची लोक देवी वगैरे कोरलेलं आहे कोरीव आहे आतमध्ये जसं ह्याच्यात विमलेश्वराला गेलं ना की एका रात्री देऊळ बांधा अरे पुढे जाऊ नका मॅडम जास्त पण एका रात्री देऊळ बांधा त्याची पद्धत झाली हो त्यावेळेस असं होतं एका रात्री देऊळ बांधा तरी त्याने अर्धवट टाकलाय दगडात एका रात्री देऊळ बांधणं साध्या गोष्टी नाही मग तेवढं त्याने केलं आणि ते निघाले पाठ झाल्यामुळे निघाले तसं हा प्रकार तसाच झाला म्हणजे पांडवकालीन आहे बघा रे पांडवांनी त्यावेळी एका रात्रीत बांधतात ना तसंही केलेलं आहे एका रात्रीत हे खोदलं
तळव आणि कायम कायम पाणी पाणी. खरं तर शेती करायला हरकत नाही. जमीन इतकी छान आहे ना, भुसभुशीत आहे, अशी रेवटळ नाहीये. तिथे खरे वगैरे चांगले आहेत पण ते डुक्कर वगैरे ठेवत नाही म्हणून कोण करत नाही. डुकरांमुळे करत एवढं पाणी आहे म्हटल्यानंतर त्याचा उपयोग करता आला ए हे पारंब्यात तुला बारक्याला नाही मोठी पारंबी बारक्याला काय घेताय खाली याल बाकीच्या बाजू कर पकड बघूया हे बाजू लाव वर घट्ट पकड हा मी घरचा लई नाही पायवर घे. पायवर घे हा ओके चल दुसरा दे पाठी व्हा बाकीच्या पाठी व्हा घट्ट जरा पायवर घे झोपर आपण ना एकाला दोघांना लोंबकळू दे. तुम्ही टोक हातात धरलात तर नाही पण तो ठेवत ना चल तिसरा वर धर हे पाकीट बाकीच्या बाजूला त्याच्या उंचीचा ह्याला धर त्याचं. जा ना. ते उठ पियुषाने तू धर. घट्ट धरा अरे वर धर असंच जा धर वर वर बघूया. पाठीवर रे वर पाय घ्या पाय वर घ्या तू मोठा घट्ट धर ओके वर धर हा घट्ट धर हा मी करताना ना पाय तू मोड खाली लागणार नाही याची दक्षता घे हा ओके तिसरा अरे हो बघा विनू दिसता वाटता. हो विनू इलेलो सरप्राईज छोटा बालान शेवटी इलो.